पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दावा केला असून याबाबत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया। या राज्यामध्ये कृषी निवडणुकीला बसून पहिली 15 वर्ष या महाराष्ट्रातल्या या पक्षाच्या माध्यमातून मध्यंतरी भाजप सेनेचं सरकार आहे। 19 साली आदरणीय पवारसाहेब सोनिया गांधी काँग्रेसच्या माध्यमातून महाविकास आघाडी शासन आलं, परंतु नंतरच्या काळामध्ये कोरोना कमी झाल्यानंतर शिवसेनेमधला एक गट त्या ठिकाणी करून गेला आणि त्यांनी भाजपच्या मदतीनं देशामध्ये राज्यामध्ये सरकार स्थापन केलं। नंतरच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादीमधला एक गट त्या ठिकाणी गेला आणि ते सत्तेमध्ये सहभागी झाले। मूळ आमचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचे संघटनाच्या दृष्टीनं या ठिकाणी आज मेळावा केला। गेल्या आठवड्यामध्ये रत्नागिरीचा मेळावा आज या ठिकाणी हा मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे। अनेकांनी पक्षात काम करण्याची भूमिका घेतली, त्या सर्वांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत। ज्यावेळेस आघाडीचे शासन सत्तेवर असेल, 3 असतील 4 पक्ष असतील, त्यावेळी प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी आपला दावा करतो, परंतु मुळामध्ये असं दिसते चित्र की राज्यामध्ये सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मग या विधानसभेच्या निवडणुका होत्या। पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचं चांगल्या प्रकारचं कार्यकर्त्यांचं जाळं आहे, ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे, अशा प्रकारच्या जागेवर आम्ही त्या ठिकाणी हक्क सांगणार आहोत। निश्चित तिन्ही पक्षाच्या विचारातून महाविकास आघाडी या ठिकाणी राज्याच्या 24च्या निवडणुकीसाठी आपल्याला तेच म्हणलं की आम्ही जो एकंदर प्रत्येक मतदारसंघामध्ये उत्साह दिसतो त्या मतदारसंघाची नावं त्याचा उल्लेख करून आम्ही त्या ठिकाणी आमची सर्वश्रेष्ठ निर्णय घेतले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।